नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आज आपण द लिव्हिंग वर्ल्ड ॲडॅप्टेशन अँड क्लासिफिकेशन या चॅप्टरचा 6वा पार्ट घेऊन आलो आहे। तर आता या पार्टला आपण सुरुवात करूया। ॲडॅप्टेशन फॉर फूड इन ॲनिमल्स, अन्नग्रहणासाठी प्राण्यामध्ये झालेले अनुकूलन किंवा ॲडॅप्टेशन। वी कॅन कॅटेगराइज्ड ॲनिमल ॲज herbivorous and carnivorous. Special adaptation are seen in each category to make the process of feeding easy. We will discuss this in greater detail in the chapter on nutrition. तर आता प्राण्यांचे आपण दोन गटात वर्गीकरण केलेले आहे, म्हणजेच एक शाकाहारी आणि एक मांसाहारी, म्हणजेच हार्बिवोरस आणि कार्निवोरस। हे तर आपल्याला माहीतच आहे। त्यासाठी विशिष्ट असे बदल झालेले आहेत, म्हणजेच काय तर त्या आधारे प्राण्यांना अन्नग्रहण करणे सोपे जाते। याबाबत आता आपण अधिक माहिती बघणार आहोत न्यूट्रिशन या चॅप्टरमध्ये। तसेच आपल्याला इथे त्यांनी काय सांगितलेले आहे, वॉच द प्रोग्राम्स इन द चॅनल लाईक अ नॅशनल जिओग्राफिक, वाइल्ड, डिस्कवरी एक्सेट्रा टू लर्न अबाउट फीडिंग हॅबिट्स ऑफ ॲनिमल्स लाईक फ्रॉग, स्नेक, बर्ड्स, मॉस्किटोज, बटरफ्लाईज एक्सेट्रा। तर आपल्याला माहीतच आहे की नॅशनल जिओग्राफीसारखे खूप सारे छान चॅनल आहे, डिस्कवरीसारखा चॅनल आहे की ज्यामध्ये प्राण्यांविषयी छान माहिती दिली जाते। तर इथे त्यांनी ते सांगितलं आहे की तुम्ही बेडूक, साप, पक्षी, डास, फुलपाखरे हे फीडिंग कसं करतात ना, तर तुम्ही नॅशनल जिओग्राफिक चॅनल किंवा डिस्कवरी चॅनल हे जर बघितले ना, तर ह्याची अधिक माहिती तुम्हाला मिळू शकेल। त्यामुळे हे सुद्धा तुम्ही नक्की करून बघा। यामुळे या प्राण्यांविषयी ते कसे अन्न ग्रहण करतात याविषयी जास्त माहिती मिळू शकेल आणि व्यवस्थित ते बघताही येईल। तर विद्यार्थी मित्रांनो, आता ॲडॅप्टेशन फॉर फूड इन ॲनिमल हे आत्ता आपण इथे पाहिलं, म्हणजे त्यांनी जी कृती सांगितली आहे ती तुम्ही नक्की करून बघा। यामुळे काय होईल, आपल्याला ते लवकरात लवकर लक्षात येईल आणि समजण्यासुद्धा इझी जाईल। तर आता नेक्स्ट बघूया ॲडॅप्टेशन फॉर ब्लेंडिंग विथ द सराउंडिंग्स, म्हणजेच परिसर साधर्म्यासाठी प्राण्यांमध्ये झालेले अनुकूलन। आता हे आपण पाहणार आहोत। तर आपल्याला म्हणजे कसं होतं, बऱ्याचदा विविध रंगांचे सरडे, नाकतोडे जे आपल्याला सहजरित्या अजिबात दिसत नाहीत, क्वचितच ते आपल्याला कधीतरी दिसतात, वनस्पतींवर किंवा एखाद्या गवतामध्ये किंवा झाडाच्या खोडावर आपल्याला दिसतात। आणि नेमका त्याचा रंगसुद्धा ज्या ठिकाणी ते असतात ना तसाच त्यांचा रंग झालेला असतो, म्हणजे गवतावर असतील तर हिरवा कलर, नंतर झाडाच्या खोडावर असतील तर तसाच त्यांचा कलर झालेला असतो। तर हे काय आहे, तर हे ॲडॅप्टेशनच झालेलं आहे की तिथल्या परिसराशी ते त्यांच्या शरीराचा रंग म्हणजे त्या परिसराशीच मिळता जुळता झालेला असतो। यालाच त्यांच्यामध्ये झालेलं हे ॲडॅप्टेशन म्हणता येईल। मीन्स वॉट, चेंजेस दॅट टेक प्लेस इन व्हेरियस ऑर्गन्स अँड लाईफ प्रोसेस ऑफ ऑर्गॅनिझम दॅट एनेबल देम टू लाईव्ह, फीड, reproduce, to perpetuate themselves and protect themselves from their enemies in specific surroundings depending upon the habitat and its geographical condition are called adaptation. म्हणजेच काय तर आजूबाजूच्या अधिवासानुसार, भौगोलिक परिस्थितीनुसार विशिष्ट परिसरात जगणे, तसेच रिप्रोड्यूस करून स्वतःला तिथे टिकवणे, अन्न मिळवणे, शत्रूपासून स्वतःचे रक्षण करणे, अशा अनेक बाबींसाठी वेगवेगळ्या ॲनिमल्सच्या ऑर्गन्समध्ये, त्यांच्या शरीरांमध्ये, त्यांच्या शरीर क्रियांमध्ये झालेले जे बदल आहेत त्यालाच ॲडॅप्टेशन किंवा अनुकूलन असं म्हणतात। तर इथेही छान डेफिनेशन दिली आहे, ती सुद्धा तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा। तर अशा प्रकारे सरडा, नाकतोडा यांसारखे जे प्राणी आहेत ना, ते शत्रूपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून आपले रंग बदलत असतात, म्हणजे ते त्यावर बसलेले असतात, म्हणजे गवतांवर असो किंवा खोडावर असो त्याप्रमाणे त्याचा रंग होत असतो। गवतावर हिरवा, खोडांवर खोडासारखा कलर त्याचा होत असतो आणि मग ते शत्रूपासून आपला याप्रमाणे बचाव करत असतात आणि शत्रूपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी हे त्यांच्यामध्ये झालेले बदल आहेत ते परिस्थितीची असं जुळवून घेतात। त्यांच्या ऑर्गनमध्ये हा झालेला बदल आहे, शरीर क्रियेमध्ये झालेला हा बदल आहे। तर यालाच अनुकूलन किंवा ॲडॅप्टेशन असं म्हणतात। आता हे तुमच्या लक्षात आलंच असेल। तर आता आपण नेक्स्ट बघूया। आता आपण डार्विनचा इथे उत्क्रांती सिद्धांत बघणार आहोत, म्हणजे डार्विन इज अ सायंटिस्ट। चार्ल्स डार्विन, अ बायोलॉजिस्ट, studied numerous type of plants and animals and suggests that only those organisms are likely to survive which can best adapt themselves to a changing environment.
This is called the theory of survival of the fittest. This is the डार्विन्स फर्स्ट प्रिन्सिपल. म्हणजेच काय, डार्विनचा उत्क्रांतीचा सिद्धांत म्हणजे डार्विन्स थेअरी ऑफ इव्हॉल्युशन. हे आता आपण इथे बघ, म्हणजे हे एक मोठे सायंटिस्ट होऊन चार्ल्स डार्विन हे जीवशास्त्रज्ञ होते आणि त्यांनी अनेक प्रकारच्या प्राण्यांचा, वनस्पतींचा अभ्यास करून असं सुचवलं होतं की जे सजीव त्यावेळच्या पर्यावरणात जगण्यास सर्वात जास्त सक्षम होते ते सजीव पुढील काळात टिकण्याची शक्यता सर्वात जास्त असते. यालाच सक्षम तोच टिकेल सिद्धांत असे म्हणतात. यालाच डार्विनचा पहिला सिद्धांत असे म्हणतात. म्हणजे दिस इज कॉल्ड ॲज थिअरी ऑफ सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. दिस इज द डार्विन्स फर्स्ट प्रिन्सिपल. काय त्यांनी असं म्हटलं आहे की एखादा सजीव त्याला फायदेशीर ठरणारे एखादे वैशिष्ट्य घेऊनच जर जन्माला आला तरच तो टिकू शकतो आणि त्याची पुढची पिढीसुद्धा त्याच्यासारखीच बनते. यालाच डार्विनचा दुसरा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत असेही म्हणतात. इफ अन ऑर्गॅनिझम इज बॉर्न विथ अ न्यू बेनिफिशियल कॅरेक्टरिस्टिक अँड इज ॲबल टू सर्वाईव्ह, दिस चेंज इज प्रिझर्व इन द नेक्स्ट जनरेशन. दिस इज द डार्विन्स सेकंड प्रिन्सिपल अँड इज कॉल्ड द थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. तर ही डार्विन्स थिअरी ऑफ इव्होल्युशन ही सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. नेक्स्ट बघूया क्लासिफिकेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. व्हाय आर लिव्हिंग थिंग्स क्लासिफाईड, विच आर द क्रायटेरिया यूज फॉर क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स. लिव्हिंग ऑर्गॅनिझमचे क्लासिफिकेशन का करण्यात आलं बरं आणि कोणकोणत्या निकषांच्या आधारावर ते केले जाते बरं, तर आता आपण हे पाहूया. It is difficult to study and remember all the organism in this diverse living world at the same time. Classification helps in this respect. तर आपल्या सभोवतालच्या आजूबाजूच्या या वैशिष्ट्यपूर्ण, या वैविध्यपूर्ण हे जे सजीव सृष्टी आहे, या सजीवांचा एकाच वेळेला अभ्यास करणं, आपल्याला त्यांना लक्षात ठेवणं हे जरा अवघड असतं. हे काही सोपे नाही. त्यामुळे डिफरंट सायंटिस्ट हॅव युज्ड डिफरंट क्रायटेरिया and independently classified plants and animal. A hierarchy is a form in the classification and start with the kingdom Animalia or kingdom Plantae. Further groups and subgroups are formed depending upon basic similarities and differences. This is called the hierarchy of classification. आजवर अनेक शास्त्रज्ञांनी वनस्पतीचे, प्राण्यांचे स्वतंत्रपणे वर्गीकरण वेगवेगळ्या गुणधर्माचे निकष लावून केलेले आहे. यासाठी वर्गीकरणाची त्यांनी एक उतरंड बनवली आणि त्याची सुरुवात प्राणीसृष्टी आणि वनस्पतीसृष्टी इथून केली आणि मग पुढे सजीवांच्या गुणधर्मातील ठळक आणि मूलभूत साम्य म्हणजे त्यांच्यातले जे सिमिलॅरिटीज किंवा डिफरन्सेस आहेत यांच्या आधारे त्यांचे ठळक गट तयार केले, ग्रुप अँड सबग्रुप. यालाच काय म्हणतात, हायरार्की ऑफ क्लासिफिकेशन. आता आपण पाहणार आहोत बायनॉमियल नॉमेनक्लेचर बाय कार्ल लिनियस. Imagine that there are 4 students with a name Kabir or Kiran in a classroom. If you are talking about any one of them, how would you ensure that others know which one of them you are talking about without any confusion? We will tell the full name in case of the first name and last name. This is similar to binomial nomenclature. म्हणजे आता इथे काय दिलंय, तर आता आपण एक इमॅजिन करूया की एका वर्गात कबीर आणि किरण नावाचे 4 विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यापैकी एका विद्यार्थ्याबद्दल आपण बोलत आहोत. ते इतरांना कळावे म्हणून आपण काय करतो बरं, आपण त्यांचे पूर्ण नाव सांगू म्हणजे किंवा त्यांचं आडनाव सांगू. तर अशा पद्धतीने जर आपण बोललो तरच ते इतरांना कळू शकेल. तर यालाच द्विनाम पद्धती असे म्हणतात किंवा बायनॉमियल नॉमेनक्लेचर असं म्हणतात. जसे प्रत्येक व्यक्ती किंवा प्रत्येक सजीव ओळखण्यासाठी आपण या द्विनाम पद्धतीचा म्हणजेच बायनॉमिनल नॉमेनक्लेचरचा जसा उपयोग केला आहे त्यानुसार प्रत्येक सजीवाला, प्रत्येक ऑर्गॅनिझमला वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक नाव देण्यात आले आहे. इट कन्सिस्ट ऑफ 2 पार्ट्स. द फर्स्ट पार्ट इज जीनस अँड सेकंड स्पीसीज. तर हे काय दर्शवतं, तर पहिले जे आहे ते जीनस आणि दुसरं जे आहे ते काय दर्शवतं, तर स्पीसीज. ऑल आयडेंटिफाईड ऑर्गॅनिझम हॅव सीन असाइन अ बायोनॉमियल नेम ॲज पर द गाईडलाईन्स ऑफ द इंटरनॅशनल कोड ऑफ नॉमेनक्लेचर. तर या अशाच आंतरराष्ट्रीय नामकरण संहितेच्या नियमानुसारच सर्व सजीवांना द्विनाम पद्धतीने वैज्ञानिक नावं देण्यात आली आहेत. तर आता हे तुम्हाला इथे समजलंच असेल की आधी जीनस आणि मग नंतर स्पीसीज अशा प्रकारे असं द्विनाम पद्धतीचा इकडे अवलंब केला गेलेला आहे. एकाच जातीमधील सर्व सजीव इतके सारखे असतात की त्यांची रंग, उंची यांच्यात जरी काही
तरीसुद्धा यांच्यातून प्रजनन किंवा वंशवृद्धी होऊ शकते. फॉर एक्झाम्पल, जगातील सगळी जी मांजरं आहेत ते एकाच प्रजातीत मोडतात. तसेच प्राण्यात कोंबडी, गाय, कुत्रा इत्यादी आणि वनस्पतींमध्ये आंबा, मका, गहू हे एक्झाम्पल आपण पाहू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बायनॉमियल नॉमेनक्लेचर बाय कार्ल्स लिनियस हे आता आपण इथे पाहिलेलं तुम्हाला समजलं असेल की द्विनाम पद्धती कशा प्रकारे पडली गेली ते, म्हणजेच बायनॉमियल नॉमेनक्लेचर कशा प्रकारे इथे झालं हे तुम्हाला इथे आता कळालं असेल. तर जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा पार्ट आता आपण इथेच आपला थांबवतो आहे. ह्या चॅप्टरमध्ये आपण आता बऱ्याच गोष्टी शिकलो. ॲडॅप्टेशन इन प्लांट, ॲनिमल, देन बायनॉमियल नॉमेनक्लेचर हे सगळं या चॅप्टरमध्ये शिकलो आहे. तर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.